नमस्कार, मी नेहाच रुचकर रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण नॉनव्हेज अशी सी फूड रेसिपी पाहणार आहोत। कोकणात घरोघरी केली जाणारी ही रेसिपी आहे आणि ती सगळ्यांना आवडणारी आहे। तर त्या रेसिपीचं नाव आहे बांगडा फ्राय। बांगडा या मच्छीला उग्रच असा वास असतो आणि तो वास कमी कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा। आता जास्त वेळ न घालवता साहित्याची ओळख करून घेऊया। हे बांगडे मार्केटमधून त्या मावशींकडूनच मी हे साफ करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर असे कट दिलेले आहेत। घरी आणल्यानंतर हे बांगडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्याच्या आतली घाण पूर्ण काढून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे बांगडे आपल्याला साफ करून घ्यायचे। बांगडे तळण्यासाठी तांदळाचं पीठ, आगळ, गरजेपुरेसं पाणी, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, घरगुती तिखट मसाला, हळद, लिंबू, चवीपुरेसं मीठ आणि बांगडा तळण्यासाठी तेल। साहित्याची ओळख झालेली आहे। वळूया कृतीकडे। ह्या बांगड्यांचा उग्रवास कमी व्हावा म्हणून हे अर्ध लिंबू मी याच्यात पिळून घेणार आहे। बांगड्यांवर लिंबू पिळून घेतलेला आहे। आता ह्या बांगड्यांना आपण चवीपुरेसं मीठ लावून घेणार आहोत। मीठ आणि लिंबू ह्या बांगड्यांना असं चोळून ठेवायचे। ह्या बांगड्यांना अशा खाचा मारून घेतल्यामुळे मसाला चांगला आतपर्यंत चांगला लागतो। मीठ आणि लिंबू लावून झालेले आहे। आता हे बांगडे 15 मिनिटं आपल्याला असेच बाजूला ठेवून द्यायचे। बांगड्यांना मीठ आणि लिंबू लावून 15 मिनिटं झालेली आहेत। आता इतर जे मसाले आहेत ते या बांगड्यांना आपण लावून घेऊया। इथे एक छोटा चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेते मी। याच्यामुळे बांगड्यांना चव पण खूप छान येते। एक छोटा चमचा हळद, इथे मी 1.5 चमचा घरगुती तिखट मसाला टाकते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता। या बांगड्यांना आधी लिंबू आपण लावलेलेच आहे। गरजेनुसार आपण आगळ लावायचे आहे। तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही कोकमही वापरू शकता। इथे मी 2 चमचे आगळ टाकते। आता हे सर्व मसाले ह्या बांगड्यांना आपल्याला लावून घ्यायचे आहेत। या बांगड्यांना मसाला ह्या खाचीमध्ये चांगला लावून घ्यायचा आहे। तो आतपर्यंत चांगला गेला पाहिजे। बांगड्यांना मसाला लावून झालेला आहे, म्हणजेच बांगडे मॅरिनेट करून झालेले आहेत। हे मॅरिनेट केलेले बांगडे तुम्ही जेवढे जास्तीत जास्त वेळ ठेवाल तेवढी त्याची चव खूप चांगली लागते। पण तुमच्याकडे अगदीच जर वेळ कमी असेल तर कमीत कमी अर्धा तास तरी ह्या बांगड्यांना मॅरिनेट करून ठेवा। बांगडे मॅरिनेट करून अर्धा तास झालेला आहे। हे बांगडे आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। त्याच्यासाठी आपण तांदळाच्या पिठाचं कोटिंग तयार करणार आहोत। इथे मी तांदळाचं पीठ घेतले। याच्यामध्ये आपण थोडासा तिखट मसाला टाकणार आहोत। थोडा टाकायचा आहे, जास्त नाही। थोडंसं मीठ, कारण बांगड्यांना आधी आपण मीठ लावलेलंच आहे। आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। ह्या तांदळाच्या पिठामध्ये तुम्ही रवासुद्धा घेऊ शकता। रवा घेतल्याने ते रवाळ दिसायला खूप छान दिसतं। बांगडा फ्रायसाठी लागणारे कोटिंग तयार झालेले आहे। बाजूला तवासुद्धा खूप छान तापलेला आहे। आता हे बांगडे आपण फ्राय करून घेऊया। प्रथम तापलेल्या तव्यावर आपण तेल ओतून घेणार आहोत। तेल जरा जास्तच ओतून घ्यायचे। हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत तापवून घ्यायचे। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता बांगड्याला कोटिंग करून आपण बांगडा फ्राय करून घेऊया। बांगड्याला मसाला सुद्धा खूप सुंदर लागलेला आहे। आता हा बांगडा तव्यावर तेलात आपल्याला सोडायचा आहे। अशाच प्रकारे सर्व बांगड्यांना कोटिंग करून आपल्याला फ्राय करून घ्यायचे।
हे चारही बांगडे कडकडीत तेलात मी सोडलेले आहेत आणि 2-3 मिनिटांनंतर आता गॅस आपल्याला मध्यम करायचे आणि मध्यम गॅसवरच हे बांगडे नंतर आपल्याला तळून घ्यायचे। आता हे बांगडे आपण पलटी मारून घेणार आहोत। मध्यम गॅसवरच हे बांगडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, कारण ते आतपर्यंत चांगले शेकले गेले पाहिजेत। वाव, मसाल्याचा रंगसुद्धा खूप छान दिसतोय। आता ह्या बांगड्यांवर साईडने आपल्याला थोडं थोडं तेल ओतून घ्यायचं आहे, कारण ते बांगडे चांगले क्रिस्पी तळले गेले पाहिजेत। आता आपले बांगडे तळून झालेले आहेत, डिश सर्व करून घेऊया। खमंग आणि क्रिस्पी अशी बांगडा फ्राय रेसिपी तयार झालेली आहे, तर तुम्हीही करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। सर्व नॉनव्हेज प्रेमींना आजचा व्हिडिओ आवडला असेलच तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। नोटिफिकेशन बेल पण ऑन करा, जेणेकरून आमच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील। तसेच हा व्हिडिओ आपल्या खाद्यप्रेमी मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा। साहित्याची यादी तसेच जे साहित्य ऑनलाईन अवेलेबल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा। तसेच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी माझ्या इंस्टा आणि फेसबुक पेजला नक्की फॉलो करा। तर असेच नवनवीन रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ बनवतच राहू। तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत वेगवेगळ्या रेसिपींचा स्वाद घ्या आणि स्वस्थ रहा।